हरे कृष्ण, आपले समय स्वागत आहे भक्तिशास्त्री कोर्स मध्ये. आपण स्टडी करत आहोत श्रीमद भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय नंबर 7. रेकॉर्डिंग इन प्रोग्रेस. तर आपण लास्ट टाइम या अध्यायामध्ये श्लोक नंबर 18 पर्यंत थांबलो होतो, राईट? आपण श्लोक नंबर 1 ते 12 बघितला होतो, भगवंतांना पूर्णपणे जाणणे तत्वता. त्यानंतर श्लोक नंबर 13 ते 25 ही सेकंड सिरीज आहे, त्याच्यामध्ये आपण बघत होतो की जे भगवंतांना शरण येतात, सॉरी भगवंतांना का शरण जावं. आपण 14 आणि 15 या दोन श्लोकांमध्ये आपण बघितलं की भगवंतांना शरण जाणं किती जरुरी आहे. विना भगवंताचे शरण जाणे आपण या जगामध्ये कशा प्रकारे भौतिक गोष्टींमध्ये गुंतून जाऊ, या आपण बघितलं होतं. त्यानंतर आपण मग श्लोक नंबर 18 थांबलो होतो लास्ट टाइम, त्याच्या आगात आपण बघितलं होतं की जे भगवंतांना शरण जातात 4 प्रकारचे लोक, 4 प्रकारचे दुष्कृती, सॉरी जे जात नाहीत शरण, आणि 4 प्रकारचे सुकृतीवान लोक जे भगवंतांना शरण जातात, ते आपण श्लोक नंबर 15-16 मध्ये बघितलं, राईट? नमाम दुष्कृतन मूढा प्रपद्यन्ते नराधमा माया अपरत ज्ञान आसुरम भामाश. त्यानंतर चतुर्विधा भजन्ते माम सुकृतिनो अर्जुन अर्थो जिज्ञासु अर्थार्थी ज्ञानी च भरतर्ष. त्यानंतर भगवंत म्हणतात 17व्या श्लोक मध्ये की तेषाम ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तीर विशिष्यते प्रियो हि ज्ञानीनो अत्यर्थम अहम सच मम प्रिय. कि हा व्यक्ती या 4 मध्ये मला ज्ञानी फार प्रिय आहे, कारण ज्ञानी खरंच शोधत आलेला आहे मला. पण नंतर भगवंत 18 मध्ये म्हणतात की असं नाही एक फक्त ज्ञानी मला प्रिय आहे, मला सगळे प्रिय आहेत. बिकॉज दे आर ऑल उदार, उदार सर्व एवते ज्ञानी, है ना? कारण कोणीही जो भगवंताकडे आलेला आहे कुठल्याही इच्छेने आलेला आहे, भले भौतिक जगाची कुठली गोष्ट मागण्याकरता आलेला आहे, पण स्टील भगवंत विचार करतात की ओके, याच्याकडे भरपूर ऑप्शन होते, बऱ्याच जणांकडे जाऊ शकला असता, पण माझ्याकडे आलेला आहे. तर भगवंत त्याला रेकॉग्नाइज करतात, दॅट्स वाय म्हणतात की उदार आहे तो, राईट? आणि त्यानंतर मग श्लोक नंबर 19 मध्ये ते कन्क्लूड करतात. आय थिंक आपण 19 ला थांबलो होतो, राईट? श्लोक नंबर 19 लास्ट टाइम, बरोबर आहे? सेवा कोण लिहिला माताजी? अच्छा, तुम्ही नव्हतात, वारीला गेलो तुम्ही, पंढरपूर वारीला. ओके, या 19 हा कन्क्लुडिंग श्लोक आहे मागच्या सगळ्या सिरीजचा. आपण बघितलं होतं तो बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानमान माम प्रपद्यन्ते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ. अशा प्रकारे अनेक जन्म हे जे ज्ञानी असतात, संशोधन करून भरपूर ब्रह्म क्या आहे, परमात्मा क्या आहे, इसके ऊपर एनालिसिस करने के बाद फाइनली त्यांना कळतं की भगवान वासुदेव ही सब कुछ है, और वो उनको शरण जाते हैं. नाउ आफ्टर दिस, हे सगळं सेक्शन पूर्ण झाल्यावरती श्लोक नंबर 19 पर्यंत भगवंताने सांगितलं की माझ्यावर तू कसं ध्यान करू शकतोस अर्जुन, मय्या सक्त मना पार्थ योग म्हणजे मदाश्रय, हे सांगितलं. त्याने नंतर सांगितलं की 4 कुठले लोक मला शरण येतात, कुठले येत नाहीत, त्यातले बेस्ट कोण आहेत. नंतर मग नेक्स्ट लेवल श्लोक नंबर 20 ते 25 या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की जे म्हणजे नास्तिक नाही येत कम्प्लिटली, ज्यांना कुठल्या तरी गोष्टीवरती विश्वास आहे, आणि जे भगवंतांना डायरेक्टली शरण येत नाही कारण त्यांना भगवंताबद्दल माहित नाही, पण त्यांना ह्या पूर्ण विश्वामध्ये काही अशा एंटिटी आहेत ज्यांच्यावर त्यांचा विश्वास असतो, त्या लोकांना कसं शरण येतात त्याची माहिती आता आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये मिळेल. बेसिकली देवतांकडे जे लोक जातात त्यांची माहिती आपल्याला पुढच्या काही श्लोकांमध्ये भगवंत देतात, श्लोक नंबर 20 पासून, राईट? 20, ठीक आहे. तर वाचा, कोण वाचेल? सुरेंद्र चौधरी प्रभू वाचा तुम्ही श्लोक नंबर 20.
मामेते तीर्थ ज्ञान प्रपदन्ते अन्य देवता संतम नियमम अष्टाय प्रकृत्या नियता स्वया। ज्यांचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे ते अन्य देवदेवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिविधानांचे पालन करतात। हरी बोल, हरे कृष्ण, हरे कृष्ण। आता भगवंत इथनं माहिती देतात, सर्वात पहिले भगवंत काय करतात, बेसिकली कंडम करतायत, क्रिटिसाइज करतायत कि जिनका मन भौतिक भावनाओं से और भोगों से यू नो पूरी तरह से आच्छादित हो गया है, कामेस म्हणजे बेसिकली भौतिक कामनांनी, रथ म्हणजे हिरावले आहे, बेसिकली रथ म्हणजे काय, किडनॅप केलेलं आहे, यु नो हिरावून घेण्या म्हणून किडनॅप हो गया, बच्चों को किडनॅप कर दिया, उसका प्रॉपर्टी को किडनॅप कर दिया, बच्चों को किडनॅप कर दिया, हम भी बच्चे ही, हमको भी किडनॅप करती है माया, पिछले 4 घंटे के लिए किडनैप हो गए, वापस 2 घंटा वापस आ गया, अभी जब करेगा, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, फिर वापस किडनैप हो गया, मोबाइल खोल दिया, फिर पता चलता है अरे बापरे किडनैप हो गया मैं, छोड़ो मुझे यहाँ से, किडनैप बाहर निकालो, कौन किडनैप किया, फिरौती वसूली, पैसा चाहिए, ले लो पैसा। राइट, तो ह्या ज्या लोकांचं मन किडनैप केलेलं आहे भौतिक भावनांनी, ते लोक काय करतात, देवतेकडे जातात। नाव आता ही जी सिस्टम आहे देवता डेमिगॉड वर्शिप, देवतांच्या पूजेची, सी भगवंत असे व्यक्ती आहेत जे खुलून गीतेमध्ये सांगतात कि कुछ लोग मेरे पास आते हैं, कुछ लोग नहीं आते, कोई बात नहीं, क्यों नहीं आते मेरे पास, उनको कुछ चाहिए जो मैं नहीं देता हूं, ऐसा नहीं है। मैं देता हूं लेकिन उसके कुछ टर्म्स एंड कंडीशन रहते हैं इसलिए वो मेरे पास नहीं आते हैं। देवता क्या है, कुछ टर्म्स एंड कंडीशन नहीं देखते वो लोग। आता समजा एखादा मुलगा जर दुकानात गेला 5 रुपये घेऊन, ओ साहेब जरा एक सिगरेट द्यावं, दुकानदार काय करेल, लगेच देतो सिगरेट एक ले। आणि आज जर मुलगा जर मम्मीकडे आला, मम्मी एक सिगरेट लेने 5 रुपये मिळेगा का, मम्मी काय करते, एक त्याला देते जोरात लावून, सिगरेट पिएगा, 5 रुपये चाहिए, बोलो वापस, कितना रुपया चाहिए, नहीं मम्मी कुछ नहीं चाहिए, मम्मी तू चाहिए अभी, फायनली म्हणतो तो बऱ्याच आहे ना, बहुनाम जन्मनाम म्हणते ज्ञानवान माम प्रपद्यंते, जेव्हा त्याला बुद्धी येते तेव्हा। सो बेसिकली देवतांची वर्षिप ही त्या लोकांकरता आहे ज्या लोकांना भगवंतांचे यु नो सिस्टीम मध्ये येण्यामध्ये थोडा सा त्यांना प्रॉब्लेम वाटतो की अरे यार विष्णू के पास जाएंगे तो पता नाही कब देंगे, मुझे इंस्टंटली चाहिए, देवता क्या तुरंत दे देते हैं, बिकॉज देवता शॉपकीपर है, दुकानदार है, वो सोचते नहीं है इससे उसको क्या लाभ होगा नुकसान होगा, वो सोचते नहीं है, उनका काम भी नहीं है सोचने का, और ना ही जो पूजक है वो पूछता भी नहीं है कि इससे लेने से मुझे कुछ होगा क्या, नहीं कुछ नहीं होगा, ले जाओ जाओ जाओ, मेरा पैसा मिल गया, मेरे को बात खत्म, मुझे क्या लेना देना, तुमको कैंसर हो जाए, तुमको कुछ भी हो जाए, मेरा बिजनेस है, मैंने बेच दिया, खत्म बात। सो ही जी सिस्टम है, यू नो इथे प्रपद्यंते अन्य देवता, राइट, दुसरे भगवान की पूजा करते हैं, प्रकृत्या नियता स्वया, आप आपल्या स्वभावानुसार जे लोक यु नो स्थित झालेले आहेत, जे रजोगुणी लोक आहेत ते रजोगुणी लोकांची पूजा करणार, रजोगुणी कोण आहेत, देवता आहेत, जे तमोगुणी आहेत ते भूत पिशाची पूजा करतात, त्यांच्याकडनं आपल्या इच्छा पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करतात। मग आता ही जी सिस्टम आहे बनवलेली पूर्ण देवतांची जी पूजा आहे ही एक कस्टम मेड रिलीजन आहे, एवढं ब्रॉड व्हरायटी आहे आपल्या सनातन धर्मामध्ये, जो डायरेक्ट भगवान का भक्त नहीं बन सकता, चलो कोई बात नहीं देवता का भक्त बन लो, वहां से तुम स्टार्ट करो, आप वहां से आगे बढ़ने का कोशिश करो, आपको आउटराइटली रिजेक्ट नहीं कर दिया गया, राइट। जैसे से फॉर एग्जाम्पल मला आता जर उदाहरण म्हटलं, याला उदाहरण काय देता येईल, हा समजा एखादा व्यक्ती असेल ज्याला मांस खायचंच आहे काही करून, त्याला तुम्ही किती पण समजावं तर तो सोडणार नाही मांस खायचं, मग तो काय भक्ती करू शकत नाही का, आपले तर 4 नियम असतात ना, मांसाहार नाही करणार, नशा नाही करणार, जुवा नाही खेळणार, परस्ती गमन नाही करणार, तो अभी जो मांसाहार करेगा उसको तो चान्स ही नहीं भक्ती करणे, उसको मतलब हम लोग स्वीकार नहीं करेंगे, बोलेंगे यार तू मांसाहार करता है, तू हमारे इसमें नहीं है, राइट। मग आता अशा व्यक्तीला होप काय आहे की तो
जर वैदिक त्यांनी जर पेजेस उघडले शास्त्रांचे त्याला मग त्याच्यामध्ये सिस्टम भेटेल. अच्छा अगर मांस खाना आहे तो ये तरीका आहे. क्या तरीका आहे? अमावस्या के दिन काली के पास जाओ और काली को ये विशिष्ट टाइम में इस दिन में रिलीजियस सिस्टम से आप एक पशु का बलि देकर भोग लगाओ, फिर उसको प्रसाद के रूप में ग्रहण करो. राइट, तो असं प्रसाद ग्रहण केल्याने काय होतं? सी लक्षात ठेवा की एक तर व्यक्ती धार्मिक दृष्टीने आपल्या इच्छा पुऱ्या करू इच्छितो किंवा अधार्मिक पद्धतीने. तुम्ही त्याला जर धार्मिक पद्धत दिली नाही तर तो अधार्मिक पद्धतीने आपल्या इच्छा पुरा करेल. मग बेटर आहे की आपल्याकडे धार्मिक पद्धत आहे ना. जर एखाद्याला स्त्री संघ करायचा त्याला विवाह करून द्या. एखाद्याला मांस खायचंय त्याला अशी पद्धत सांगा वैदिक रिच्युअल्स. एखाद्याला दारू पण प्यायची आहे बाजा पितात देवता जे असतात त्यांना ते यु नो मग त्याचा प्रसाद घ्या तुम्ही. राईट, अशा प्रकारे आपल्या ज्या प्रोपेन्सिटीज आहेत त्या प्रोपेन्सिटीजना स्पिरिच्युअलाइज करायचा हा एक प्रिलिमिनरी मार्ग आहे. म्हणून तुम्हाला दिसेल की बरेच पुराण असतात, शिवपुराण यु नो दिस इज देवी पुराण दॅट पुराण, बरेच पुराण हे वेगवेगळ्या पूजकांना उद्देशून बनवलेले आहेत जेणेकरून त्यांची जी प्रोपेन्सिटी आहे ती पूर्ण होईल, ऍट द सेम टाइम ते लोक आध्यात्मिक बनतील. राईट, म्हणून जे 18 पुराण आहेत ते सगळे डिवाईड केले गेलेले आहेत, तामसिक पुराण, राजसिक पुराण, सात्विक पुराण. नाव भक्ती एवढी दुर्लभ आहे. राईट, ती सहजासहजी भेटत नाही. याचा अर्थ असा नाही की ती कुणाला भेटत नाही, म्हणजे कुणाला भेटूच शकत नाही. म्हणून तुम्हाला बायबलमध्ये ती शौर्य दिसेल. आपण ती ईशप नेशनमध्ये ऑलरेडी स्टडी केलेली आहे. प्रॉडिगल सन, बेसिकली एक व्यक्ती मोठ्या जमीनदाराचा मुलगा असतो, तो वडिलांची भांडण करतो आणि घरांना निघून जातो. मग मुलगा म्हणतो मी आपण जेवूंगा ना खुद, नको मला तुमची काय करतो. घरातनं काही कधी भांडण करून जातात ना आपली मुलं, कधी कधी नको मला, मी बघेन माझं स्वतः. माहिती असतं याची काय लायकी नाहीये, याची काय ताकद नाहीये, नुसतं मोठा बोंबा मारतोय. कारण आपण ज्याला पाळलेलं आहे पोचलेलं आहे आपल्याला माहिती आहे जे किती म्हणजे हातामध्ये बाहुबळ आहे, बोलायला बोलेल तो विभो मध्ये. मग तो जातो घरात सोडून आणि कुठेतरी झोपडपट्टीमध्ये आहे ना, कुठेतरी लव्ह मॅरेज केलं असेल, काहीतरी केलं असेल. मेरा प्रेम अभी ये मेरा आशियाना है, तू और मैं हम दोनों बने एक दूजे के लिए, राहो घर में अभी उधर. आपल्याला माहिती असत गेलाय शणपणा करून पण तिथे काय करतोय, लय कष्ट भोगतोय, दोन टाइम खायचे वांदे आहेत, मोठ्या मोठ्या गोष्टी करतो. मैं तेरे लिए महल बनाऊंगा, ये बनाऊंगा, तेरा मेरा प्रेम सच्चा है, अमर रहेगा. तू खुद अमर रहेगा का पहले देख ले, त्याचं नाव असतं अमर. सो नाव मग आता कसं असतं की मुलाची चिंता कोणाला असते? आई वडिलांना असते. किती जरी मुलगा नालायक असेल, महामूर्ख असेल, पण शेवटी आई वडिलांना काळजी असतेच. मग वडील काय करतात? आपल्याच माणसाला पाठवतात. एखाद्या मिनिस्टरला म्हणतात जा त्याला सांग ये कंपनी में जॉब आहे. कंपनी किसका होता है? पिताजी का कंपनी होता है. बच्चे को मालूम नहीं है, उधर जॉब है उस कंपनी में. ठीक है, वो कंपनी में जॉब कर, तुझे पगार मिलेगा, ऐसा ऐसा मिलेगा. मैं तो मुलगा जो असतो त्याला वाटतं की मैं इंडिपेंडेंट अपना जॉब कर रहा हूँ, ये मिनिस्टर मतलब कोई एजेंट रहेगा, मुझे जॉब मिल गया, मैं कमा रहा हूँ. असं करता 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 एक दिवशी म्हणजे इनडायरेक्टली वडील काय करतात? त्याला मेंटेन करतात. राईट, त्याचप्रमाणे भगवंत आहेत. भगवंत पुढे म्हणतीलच की ये जो लोग है इतने महामूर्ख जो मेरे साथ रहना नहीं चाहते, बट उनको पता नहीं कि अस्तित्व इस संसार में मेरे अलावा और कोई मेंटेन कर ही नहीं सकता किसी को. राइट, सगळ्यांना मीच पावर देत असतो, मीच सगळ्यांना मेंटेन करत असतो. एक तर डायरेक्टली माझ्या अंडर तुम्ही मेंटेन होता किंवा मायाच्या अंडर होता. माया भी कोण है? माया भी मेरी शक्ति. राइट, मेरी ही है वो जो डायरेक्टली मुझसे प्रेम नहीं करना चाहते, माया से प्रेम करते है, लेकिन इनडायरेक्टली माया भी मेरी ही है. बट इनडायरेक्टली प्रेम केल्याने काय होतो? जी काळजी, केअर, कन्सर्न आणि फॅसिलिटीज त्या पण त्या प्रकारच्या भेटतात. जसं जेल असते ना, आपल्या समाजामध्ये जेल आहे, जेलमध्ये राहणारा व्यक्ती हा पण गव्हर्नमेंटच्याच अंडर आहे ना. आणि जेलच्या बाहेर तुम्ही राहता, आपण सगळे राहतो, आपण पण गव्हर्नमेंटच्याच अंडर आहोत ना. पण दोघांच्या सुविधेमध्ये फरक आहे ना. जेल में आपका मूवमेंट रेस्ट्रिक्ट हो जाता है, इतना सा बाउंड्री के अंदर ही घूमने का, इससे ज्यादा बाहर नहीं जाने का. ठीक है, अच्छा मोबाइल पे बात करना है, दिन में केवल 1 घंटा मिलेगा. टीवी देखना है, समाचार सुनना है, आधा घंटा बस, उससे ज्यादा नहीं. ये तो तुम्हारा फैसिलिटी है, दिस इज द ओनली डिफरेंस. बट अदरवाइज दोगा नहीं, भगवंत मेंटेन करता है, जैसे गवर्नमेंट दोगा मेंटेन करते. मग ज्या दिवशीच्या मुलाला कळतं की अरे ये फैक्ट्री तो पिताजी का है क्या?
यार फंस गया वापस, लेकिन अच्छा है यार, इधर थोड़ा जब से इधर काम पे लगा हो ना थोड़ा पगार अच्छा हो गया है थोड़ा पैसा ज्यादा मिल रहा है, लाइफ थोड़ा पीसफुल हो गया है। पहले क्या उधर मैं झोपड़पट्टी में रहता था, अभी थोड़ा सा यू नो शांति से थोड़ा सा एक वन रूम किचन में आ गया हूँ। थोड़ा और पगार बढ़ेगा, अच्छे इज्जत से रहूंगा तो 1 BHK हो जाएगा। फिर मैं तेरा मुझे बेसिकली क्या बढ़ता कि ओके जाने तो ना यार, पिताजी का हो तो क्या, लेकिन मैं कभी पिताजी के सामने जाके घुटने नहीं टकूंगा। मैं मेरे खुद के खून से कमा रहा हूँ, ठीक है ना, मेरा मेरा खून पसीने का रोटी है। बड़ी बनता है, चलेगा चलेगा, उसको ज्यादा जितना बोलना है बोलने दे, लेकिन उसको केयर करो, है ना। तो कोणी सेक्रेटरी मिनिस्टर त्याला सांगतात। आणि मग एक दिवशी असं करत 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 त्याला कळतं मुलाला मी कितना बेवकूफ हूं, पिताजी के अपने खुद के कंपनी में पगार पे काम कर रहा हूं क्योंकि कंपनी मेरा खुद का है। अगर मैं पिताजी से अच्छा संबंध बना लू, पिताजी मुझे अपना पार्टनर के ओनर बना देंगे। हे एक दिवशी त्याला कळतं आणि तो म्हणतो की बस हो गया, अभी बहुत दिनों पिताजी आप ही मेरे सब कुछ है Then they unite together, right? तर ही आपली स्टोरी आहे या भौतिक जगामध्ये। भगवंतांना शिव्या द्यायच्या आणि त्यांच्याकडनं आपण स्वतःला यु नो मेंटेन करून घ्यायचं देवी देवतांच्या मार्फत। मग हे आतापर्यंत जे जगात भौतिक लोक आहेत, भौतिकवादी देवतांचे पूजक याचे पूजक त्याचे पूजक, त्यांना वाटतं की हम अकेले ना अपना खुद से कमा रहे हैं। क्या खुद से कमा रहे हो तुम लोग, है ना। वही भगवान तुमको देते हैं अलग माध्यम से, मग ते जॉईन होतात भक्ती मार्गामध्ये, त्यांना कळतं हळूहळू अरे सगळ्यांचा बा एकच आहे विठोबा, तोच आपल्याला पोचतोय, तोच आपल्याला खायला देतोय, तोच आहे आपला सगळा, तीच आई आहे आणि तेच बाप आहेत सगळे। आपले आई वडील आहेत ते कोण आहेत, ते सगळे माध्यम बनलेत, राईट। आई वडील, भाऊ, यु नो नवरा असेल, बायको असेल, हे सगळे माध्यम बनलेत या जगामध्ये काही काळाकरता, पण अल्टिमेटली आपल्याला पोचणारा आपल्याला देणारा तो एकच आहे। मग ते सर्व भावाने त्याची सेवा करायला चालू करतात, पण सुरुवात कुठनं होते, देवता म्हणजे ज्यांना डायरेक्टली येता येत नाही त्या लोकांची सुरुवात देवतांच्या पूजेतनं होते। मग इव्हेंच्युअली अशी लोक काय करतात, जॉईन करतात हरे कृष्ण आंदोलन इस्कॉन आपण पण येण्यापूर्वी किती मोठे मोठे बाप्पांचे नारळ फोडले असेल, किती नारळ फोडले निविदा माताची बाप्पाकडे, नाही फोडले नारळ, नाही कळलं तुम्हाला काय म्हटलं, तुम्ही किती फोडले गोपीकडे माताजी बाप्पाकडे नारळ, नाही फोडले नारळ पडले नाही, फक्त विनंती करत होतो जरा। अच्छा नारळ पण नाही फोडले ऑफकोर्स आम्ही आम्ही एक नारळ फोडायचो त्याच्या बदल्यामध्ये यु नो भरपूर काय काय घ्यायचो, 10 रुपयाचा नारळ 10 लाखाची लॉटरी दे, मला देवा लॉटरी दे, लॉटरी दे, यु नो सेवा एवढी डिमांड एवढी, राईट। किती काय काय आपण दुनियेवर फिरून यु नो कापड कष्ट करून शेवटी आपल्याला कळलं की अरे यार हे अच्छा नाही, पिताजी के पास जाना चाहिए, ये सब देवताओं के पास रह रहे के दिमाग भी ठीक नहीं रहता है, यू नो। तो तुम्ही भक्ती मार्गामध्ये आल्यावरती बरेच आपले अनावश्यक जे क्लेश कमी कमी होतात बघायला गेलं तर। सर्वात जास्त क्लेशाचं कारण जे असतं ना ते असतं मांसाहार, तुम्ही लक्षात ठेवा, मानसिक तणाव, स्ट्रेस, कार्मिक रिएक्शन्स भरपूर जनरेट होतात त्यांना, आपण ते बंद केलं सगळं बंद झालं ऑटोमॅटिक, है ना। बाकी तुमचा चहाचा खर्च वाचला असेल कधी कांदा महाग तो तुम्हाला वाटत असेल अरे अच्छा हुआ कांदा हम खाते नाही आहे, राईट। 150-200 रुपये किलो हो जाता है ऑनियन गार्लिक, बाकी त्या गोष्टी नसतातच, व्याविचार तर दूर आहे, सगळे आपण ग्रस्त आश्रममध्ये राहतात, पण एक तऱ्हेने ऍटलीस्ट भौतिक लेवलला तरी आपल्याला शांती प्राप्त होते, यु नो। भक्ती मार्गाचे बरेच फायदे आहेत, आध्यात्मिक ठीक आहे आपण बनू जेव्हा बनू तेव्हा चालू आहे आपली प्रक्रिया, पण ऍटलीस्ट मटेरियल थोडी पीसफुल व्हायला चालू होतो आपण अनावश्यक, यु नो। जे लोक तुम्ही बघितलं असेल बाहेर, जे लोक यु नो सगळं बाहेर चटरपटा खातात, दिवसात किती वेळा खातात ते लोक, कंटिन्युअसली चालू असतं, चायवाला आया चाय पिया, भेलवाला आया भेल खाया, बिस्किटवाला आया बिस्किट खाया, ट्रेनमध्ये तुम्ही कधी जावा चटर पटर केवढं डिस्ट्रॅक्शन माहितीये ते, आणि केवढं म्हणजे आयुष्य म्हणजे कशा करता मानलं तेच कळत नाही। आपलं डिओटी कसा चुपचाप साईडला बसतो, आपलं एक टाइम इतना खा लेता है वो शांती से, बस अभी सीधा प्रसाद कब मिलने वाला है, नेक्स्ट स्टेशन जब आएगा सूरत, यू नो डिओटी के घर से जब भी आएगा तब तब तक चुपचाप अपना जपा करो, भागवतम पढ़ो, जो करना है करो। सो लाइफ बिकम्स पीसफुल एक्चुअली, सो मेनी डिस्ट्रैक्शन ऑटोमेटिक निघून जातात,
आपल्याला कळत नाही, कारण वी आर सो युज टू ना, म्हणजे आपल्याला हे रुटीन होत तर भक्ती लाईफ मधलं काय वही रोज का रुटीन हो गया आहे, अप्रिसिएशन कम हो जात आहे. पण ऍक्च्युली आपण एवढं म्हणजे पीसफुल आहोत बघायला गेलं तर बाहेरच्या लोकांपेक्षा, यु नो सकाळी उठल्या चहा तर मागत नाही ना तुम्ही, यु नो उठल्या आई मला खारी बटर आणि चहा दे, यु नो बिस्तरावरती उठल्यावरती आता कसलं काय आणि काय, यु नो सो लाईक दॅट. ही सिस्टम आहे डेमिगॉड वर्शिप, देवतांच्या पूजेची. आणि प्रभुपाद तात्पर्यमध्ये म्हणतात, एकदम बिगिनिंग पासून परपटल्या सुरुवातीला म्हणतात, जे सर्व भौतिक कल्मशातून मुक्त झाले आहेत ते भगवंतांना शरण जाऊन त्यांच्या प्रेममय सेवेमध्ये युक्त होतात. जोपर्यंत भौतिक कल्मश पूर्णपणे नाहीशी होत नाही तोपर्यंत ते स्वतःच अभक्त असतात. परंतु जे केवळ भौतिक इच्छा प्राप्तीसाठी भगवंतांचा आश्रय घेतात ते शुद्ध बाह्य प्रकृतीद्वारे आकर्षित होत नाहीत, कारण ते वास्तविक ध्येय प्राप्तीच्या प्रयत्नात असतात आणि म्हणूनच ते लवकरच सर्व भौतिक कल्मशातून मुक्त होतात, राईट. म्हणून गीतेमध्ये भगवंत म्हणतात, जो भी चाहिए मेरे पास आओ ना, कामे सॉरी अकाम सर्व काम वा मोक्ष काम उदार दि तीव्रेन भक्ती योगेन यजत पुरुषम परम. प्रभुपादांचे तात्पर्य म्हणून एवढे क्लासिक आहेत. इवन तुम्ही डेबिगॉड वर्षी असाल, तुम्ही जेव्हा तात्पर्य वाचाल तेव्हा तुम्हाला वाटेल यार भगवान मी दे सकते, दिया ना भगवान ने, ध्रुव महाराज को दिया नाही दिया क्या, गजेंद्र को मुक्त किया, द्रौपदी को मुक्त किया, सब कर सकते हैं भगवान, केवळ आपण के पास जाऊ. पण प्रभुपाद पुढे म्हणतात, ज्या अल्पबुद्धी लोकांनी आपली आध्यात्मिक जाणीव गमावली आहे ते तत्काळ भौतिक इच्छापूर्ती होण्यासाठी देवी देवतांचा आश्रय घेतात, राईट. असे लोक भगवंतांचा आश्रय घेत नाहीत कारण ते रजोगुण आणि तमोगुणामध्ये स्थित असतात. म्हणून लक्षात ठेवा, जोपर्यंत आपण आपल्या भक्तिमार्गामध्ये स्टडी होत नाही, थोडं गुडनेसला येऊन चॅन्टिंग करते तोपर्यंत आपल्या मध्ये टेंडन्सी असतेच. मग तुम्ही 10 वेळा चार्ट बघता, आज राहू कोणसे प्लॅनेट पे, शनी कोणसे, आज काय आहे, यु नो मी म्हणत नाही बघू नका, पण ते टेंडन्सी आपल्यामध्ये असते. ऐसा मानो जैसे भगवान कुछ कर नाही सकते, हमारा विश्वास नाही आहे भगवान के ऊपर, तर आपण चॅन्टिंग चालू केलं तर भगवान आपल्याला देऊ शकत नाही का ज्या गोष्टी आहेत त्या, भगवान तर आपली काळजी घेऊ शकत नाही का, म्हणजे तुम्ही रेफर करा नाही असं नाही, पण आपला फेथ भगवंतावरती पाहिजे. अगर आप किसी ज्योतिष के पास भी जा रहे हैं, एस्ट्रॉलॉजी चेक कर रहे हैं, करो, नो प्रॉब्लम, बट उसका उद्देश्य क्या होना चाहिए, मैं सब चेक कर रहा हूँ ताकि वो देवता से मैं याचना कर सकूं कि मुझे भगवान की भक्ति करनी है, इसलिए आप मुझे हेल्प करो, सहायता करो. ऐसा नहीं कि कुछ क्लेश हो रहा है तो क्लेश दूर हो जाए यार, यू नो या देवता कड़े जा, त्या देवता कड़े जा, मग आपला भगवंतावरती काय विश्वास आहे, मग काय प्रेम आहे आपलं, यु नो एका वेळी एकावरतीच प्रेम करता येतं, 10 लोकांवरती प्रेम करता येत नाही, 10 लोकांवरती प्रेम म्हणजे कोणावरतीच प्रेम नाही. सो लाईक दॅट ही सिस्टम आहे इथे बनवलेली. प्रभुपाद थोडे तात्पर्यामध्ये एक ठिकाणी घेतात, वेदांमध्ये निरनिराळे हेतू प्रत्यर्थ निरनिराळे देवतांची पूजा करण्यास सांगलेली आहे. उदाहरणार्थ रोगी मनुष्यास सूर्योपासना करण्यास सांगण्यात आले, राईट. म्हणून जे भगवत भक्त नाही त्यांना वाटते की विशिष्ट हेतू प्राप्ती करून देण्यासाठी देवी देवता या भगवंतांपेक्षा श्रेष्ठ आहेत. आणि हे आपल्यामध्ये डेव्हिएशन येऊ शकतं, शास्त्र जर आपण नियमित वाचत नसेल तुम्हाला वाटतं अरे लगता है वो देवता का पूजा नाही कर रहा ना, मैं देवता कुपित हो गया मुझसे, तो जब तक उस देवता को मैं वो फल नहीं चढ़ाऊंगा, वो वर नहीं दूंगा, ये नहीं करूंगा, तब तक मैं शांत नहीं हो सकता. एंड दिस मे बी फैक्ट ऑल्सो, बट तुम्ही त्याला होल पिक्चर मध्ये बघितलं पाहिजे. देवता हे सगळे भगवंतांचे सेवक आहेत, वैष्णव आहेत ते सुद्धा, कदाचित तुम्ही त्यांचा अपराध केला असेल तर ते रुष्ट झालेले आहेत किंवा इनडायरेक्टली रुष्ट झालेत भगवंतांच्या माध्यमाने. तर आपण जेव्हा त्यांना अप्रोच करतो तेव्हा तुम्ही त्यांना अशा प्रकारे बघा की हे भगवंतांचे सेवक आहेत, वैष्णव आहेत. जसं तुम्ही एका तुमच्या गुरु भाईकडे जाता किंवा गुरु बहिणीकडे जाता काही हेल्प मागायला, काही क्रायसिस तुमच्या आयुष्यामध्ये असेल तुम्ही मदत मागता, बरोबर का नाही, ते सुद्धा तसेच वैष्णव आहेत. त्यांच्याकडे जावं तुम्ही नाही असं नाही, पण त्यांना तुम्ही वैष्णव म्हणून बघा, एम्पावर्ड वैष्णव म्हणून. आणि ऍक्च्युअली बघायला गेलं तर जे यु नो सिन्सिअर असतात त्यांना देवी देवता मदत करतात भगवंतांची भक्ती आणखी तीव्र गतीने करण्याकरता. पण जे सिन्सिअर नसतात, जे फक्त या जगातील भौतिक गोष्टींच्या कामना करतात, त्यांना देतात देवी देवता, ठीक आहे तुझे चाहिए ना, तू तू भगवान का भक्त आहे, ले तू और दे देंगे आपको भौतिक, आपको लगेगा देवता बहुत देते हैं, अभी देवताओं की पूजा करना चाहिए, मेरा मंत्र चेंज हो गया आज से, महामंत्र के मैं थोड़ा थोड़ा वो देवता का मंत्र भी डाल देता हूँ. अशा प्रकारे डेव्हिएशन याला टाइम लागत नाही, पण भगवंत तुम्हाला इव्हेंचुअल तुम्ही जेव्हा जाल 9व्या अध्यायामध्ये भगवंत म्हणतात की अनन्य भक्ती मतलब क्या होती है, जसं महाप्रभू म्हणतात आश्लेष्य पादर तुम्ही नष्ट माम, याच्यामध्ये शिष्टाष्टकम मध्ये
कुछ भी हो जाए आप मुझे अवहेलना करो, मेरा अपमान करो, मेरी तरफ देखो मत, लेकिन मैं आपकी सेवा करती रहूंगी. दिस इज द भाव ऑफ राधा रानी, राइट? अनन्य भक्ति, दैट इज प्योर डिवोशन. अशा प्रकारे हे ना प्रभुपद इथे लिहितात. परंतु विशुद्ध भक्ताला माहिती असतं की भगवान श्रीकृष्ण सर्वेश्वर आहेत. चैतन्य चरित्रामध्ये लिहिलेलं आहे, एकले ईश्वर कृष्ण आर सब भृत्य, केवल भगवान श्रीकृष्ण स्वामी आहेत आणि सर्वजण सेवक आहेत. म्हणून शुद्ध भक्त आपल्या भौतिक गरजांच्या तृप्ती करता देवी देवतेकडे कधीही याचना करीत नाही. तो भगवंतांवर पूर्णपणे विसंबून असतो आणि भगवंत जे काही देतात त्याच्यामध्ये तो संतुष्ट असतो. सो दिस इज व्हेरी टॉल ऑर्डर. आपल्यामध्ये टेंडन्सी अजून असतात, आहेतच, की याच्याकडे बघ, त्याच्याकडे बघ, तो देईल, हे देईल, पण त्यांना बघण्याचा दृष्टिकोन बदला फक्त एवढंच, बाकी काय नाही, राईट? सो नाव आता याच्यानंतर मग भगवंत म्हणतात, ठीक आहे, यु नो ये सिस्टम आहे देवी देवताओं के पूजन का जो मैंने बनाया है. आणि मग आता भगवंत किती सुंदर सांगतात बघा 21 नंबरच्या श्लोक मध्ये, हे सिस्टम मैंने बनाया है और ये देवता आपको इंडिपेंडेंटली देते हैं, लेकिन वो इंडिपेंडेंट नहीं है, समझने की कोशिश करो. श्लोक नंबर 21 वाचा, पांडुरंग दर्शन प्रभु वाचा. मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवी देवतांची उपासना करण्याची इच्छा करतो तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्यांची श्रद्धा दृढपणे स्थित स्थिर करतो, जेणेकरून तो त्या देवी देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा किती भगवंतांचं हृदय उदार आहे, विचार करा. मॅग्नॅनिमस आहे आणि ब्रॉड आहे. जनरली समजा तुमच्या ऑफिसमध्ये, आपल्या ऑफिसमध्ये समजा, प्रभूजी, हरे कृष्ण, बोला प्रभू, काय झालं? प्रभूजी मागच्या श्लोकामध्ये ते एकल ईश्वर कृष्ण आर्ष भृत्य, भृत्य म्हणजे दास ना प्रभू? येस. हो, ह्या श्लोकाचा मर्म असा आहे की समजा, से फॉर एक्झाम्पल तुमच्या ऑफिसमध्ये एखादा तुमचा कलिग असेल, तो जो स्वतःची बढाई करत असेल, मैं ऐसा हूं, मैं वैसा हूं, आपण काय करतो? बहुत ज्यादा बोल रहा है यार अपने बारे में, इसको ना कुछ करना चाहिए. आता आउट ऑफ एटिकेट आपण बोलत नाही, पण आपल्या मनामध्ये असतं ते एक प्रकारची एनव्ही आपल्या मनामध्ये असते, यार ये इतना कैसे आगे बढ़ गया यार, क्या कुछ तो मतलब मुझे कुछ करना चाहिए इसके बारे में. म्हणजे एक भौतिकवादी व्यक्तीचं माइंडसेट सांगतो तुम्हाला मी. आता इथे बघा, देवता भगवंत काय करतात? भगवंत म्हणतात की किसी व्यक्ती का अगर देवताओं में पूजा करण्याची का इच्छा आहे, त्याच्या इच्छेला मीच बळकट बनवतो. म्हणजे भगवंतांना काही टेन्शन नाही आहे. आता तुम्ही विचार करा, आज महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणाची पूजा केली जाते मला सांगा तुम्ही. कोण? नवसाला कोण पावतो गणपती? नवसाला विठोबा नाही पावतो. भले महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून लिहिले गेलेलं आहे पंढरपूर, महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी, पण ग्लोरी गुणगान कोणाचं होत आहे? बाप्पाच. आणि याच्यामध्ये भगवंतांना काहीही टेन्शन नाही, बिलकुल टेन्शन नाही. ते पण म्हणत असतील बाप्पा मोरया, होणे दो बाप्पा का मोरया. आता तुम्ही बघा गणपती उत्सव येईल, केवढा धुमाकूळ नाचेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आपले पंढरपूरची वारी होते, पंढरपूरचा सीमित असते ती, पुणे आणि आळंदी देहू या एरियामध्ये होते ती, आणि निघते सगळीकडनं. पण जेवढं गणपती होतं तेवढं इथे तुम्हाला माहिती आहे, मुंबईला लालबागला लोक, अहो लालबाग, राजाचं दर्शन झालं आम्हाला, लालबाग लालबाग. मी जणू काय आहे ना, म्हणजे वैकुंठाचं दर्शन झालंय भगवंतांचं. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण भगवंत त्यांना काय टेन्शन नाही. ते म्हणतात की अरे इन लोगो के मन में जो विश्वास है ये देवता में वो भी मैं ही देता हूं, मुझे कोई टेन्शन नाही आहे की अरे मेरा कम ग्लोरिफिकेशन होगा भाई, उद्या माझी स्तुती कमी होईल, लोक मला कमी पुजतील, त्याला जास्त पोचतील देवतेला, काय टेन्शन नाही. सी भगवंताचं कन्सर्न काय, सम हो कुठल्याही प्रकारे कोणी पण धार्मिक मार्गावर चालला पाहिजे.
देवी देवतेच्या मार्गाने येतो ना, येऊ दे त्याला, नो प्रॉब्लेम. दिस इज कृष्णाज कन्सर्न, राईट. आणि ही सिस्टम ज्याला कळते ना, म्हणजे एखादा जो देवी देवतेचा उपासक असेल त्याला जेव्हा कळतं की भगवान कृष्ण कितने कृपाशाली है, मैं जिस देवता से प्यार कर रहा था उस पे प्रेम करने के लिए भी वही मुझे विश्वास श्रद्धा दे रहे थे कि कर कर और पूजा कर उनकी और कर, मैं दे रहा हूं ना अंदर से विश्वास, कारण भगवान तो परमात्मा रूपाने स्थित आहेत ना त्यांच्या हृदयामध्ये, आपल्या हृदयामध्ये. जेव्हा त्याला हे कळतं तेव्हा तो इतका म्हणजे डेडिकेट होऊन जातो भगवंताच्या सेवे करता. हे सगळे आपल्यांचे केस आहे, राईट. म्हणून जी सिस्टम आहे देवतांची वर्षिप किंवा शास्त्र आहे ना, व्यवस्थित समजून घेतल्याने आपल्या जीवनामध्ये फार क्लॅरिटी येते. फार म्हणजे बिफोर स्टडिंग भगवद्गीता आणि यु नो प्रभुपादांचे पुस्तक वाचन करण्यापूर्वी केवढा आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे कन्फ्युजन असायचं, अरे यार अगर उस देवता का पूजा नाही किया तो नाराज, अभी किसकी किसकी पूजा करोगे, कोई बोलता है कि अभी शिवजी का नहीं किया तो नाराज, गणपति है, दुर्गा है, ये देवता, कितने लोगों के पास जाओगे, कितना करोगे आप. इधर क्या है, एक एक फूल चढ़ा था उनके चरणों में, है ना, यथा तरुण मूल निश्चो चरण तृप्यंती स्कंद भुजों पर शाखा, पेड़ के जड़ में पानी डालोगे सब जगह पानी फैलेगा. म्हणून लक्षात ठेवा जे ऍक्च्युअली प्रॉपरली देवतांचं पूजा करतात ना ते लोक इव्हेंच्युअली वैष्णव बनतात. से फॉर एक्झाम्पल केशव काश्मीरी, तुम्हाला माहिती आहे चैतन्यचरित्रामध्ये, तो केशव काश्मीरी ऑफकोर्स त्याला महाप्रभूंचा संघ भेटला होता, पण कृपा पण आहे त्याच्यावरती सरस्वतीची, कारण त्यांनी सरस्वतीला खरंच प्रेमाने विचारलं की वास्तविक सत्य काय आहे. त्याचप्रकारे चंडीदास, तुम्हाला ती स्टोरी माहिती असेल चंडीदासची, चंडीदासचा भाऊ, चंडीदास म्हणजे बेसिकली चंडीचा भक्त होता आणि त्याचा भाऊ हा वैष्णव होता, शालिग्राम पूजक. शालिग्राम म्हणजे काय, एवढंच शालिग्राम. आणि चंडीदासकडे मोठा गार्डन होता, तर चंडीदास म्हटला एक दिवशी की थोडा फूल दे ना मेरे शालिग्राम के लिए, इतनासा आहे हो, ये इतनासा फूल लगे मुझे बहुत हो जाएगा, छोटा छोटा फूल दे दो. म्हणलं नाही मिळेगा, एक भी फूल नाही मिळेगा. मग बिचारा तो जो भाऊ होता त्याने काय केलं, मनातल्या मनात मेडिटेट केलं फुलांच्या बागेवरती आणि काही फुलं शालिग्रामला ऑफर केली. शालिग्राम विष्णूचे रूप असतं ते. त्या दिवशी चंडीदासने काय केलं, तीच फुलं काढून चंडीला ऑफर केली. त्या दिवशी चंडी एवढी प्रसन्न झाली, चंडी म्हटली की काय चाहिए तुझे. चंडीदास म्हटलं आज तक कभी बाहेर आवाज नाही दिखाए थे, मैं इतना पूजा कर रहा था, आज क्या हो गया. बोले आज तो आपने जो किया है वो पूरे इतिहास को सुनाया जाएगा आगे भविष्य में. आपने भगवान विष्णु का निर्माल्य मुझे दिया, उच्चिष्ट मुझे दिया है. मग तेव्हा चंडीदासला कळतं की अरे अच्छा देवीसे भी बढकर देव भगवान विष्णू है क्या. ऑफकोर्स देवी म्हणते, और मैं अगर प्रसन्न होंगी अगर आप भगवान विष्णू के भक्त हो जाएंगे, बस दॅट्स इट. त्या दिवसापासून म्हणलं तो महान वैष्णव. किती सुंदर त्याने गीत दिलेले आहेत, जगन्नाथपुरी मध्ये गायले जातात, चंडीदासने लिहिलेले, यु नो. सो दॅट इज हाऊ जे लोक ऍक्च्युअली जेन्युइनली वर्शिप करतात सिन्सिअरिटीने देवी दादाची सुद्धा, ते लोक सुद्धा भगवंतांचे महान भक्त बनू शकतात, राईट. सो हे भगवंतांचं काय आहे, लार्ज हार्टेडनेस, की मुझे मेरे प्रेस्टीज और सम्मान से चिंता नहीं है, मुझे चिंता है कि आप एलिवेट हो जाओ, यु नो. सो दॅट इज द वे प्रभुपाद तत्त्वज्ञान लिहितात. परमेश्वराने प्रत्येकाला स्वातंत्र्य दिले आहे, म्हणून जर मनुष्याला भौतिक सुखोपभोग प्राप्त करण्याची इच्छा असेल आणि खरखरच अशा सुविधा जर त्याला भौतिक देवतांकडून प्राप्त करण्याची इच्छा असेल, तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा रूपाने स्थित असलेले भगवंत त्या मनुष्याची इच्छा जाणतात आणि त्याला सर्व सुविधा उपलब्ध करून देतात, राईट. कशा प्रकारे, देवी देवतांच्या मार्फत. मग आता मध्ये प्रभुपाद लिहितात, सर्व शक्तिमान भगवंत भौतिक सुखोपभोग घेण्यासाठी जीवांना सर्व सुविधा उपलब्ध करून देऊन त्यांना मायाच्या जाळ्यात का पडू देतात. एक प्रकारे माया जाळ्यामध्ये टाकतायत ना भगवंत, राईट. देवतांकडून इच्छा पुऱ्या करून घेतात, त्यांना सगळ्या गोष्टी प्राप्त करून देतात. तर पुढे प्रभुपाद लिहितात, तर या प्रश्नाला उत्तर असे आहे की जीवाच्या ठाई परमात्मा रूपाने असताना भगवंतांनी जर अशा सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत तर जीवाच्या स्वातंत्र्याला काहीच अर्थ राहत नाही. म्हणून भगवंत प्रत्येकाला पूर्ण स्वातंत्र्य देतात, ज्याला जे आवडेल ते प्रदान करतात. परंतु अंतिम उपदेश आपल्याला भगवद्गीतेमध्ये आढळतो की मनुष्याने इतर सर्व कार्यांचा त्याग करून सर्वप्रणे त्यांना शरण गेले पाहिजे, केवळ यामुळेच मनुष्य सुखी होऊ शकतो, राईट. तर वेगवेगळ्या प्रकारचे प्रिस्क्रिप्शन खाली प्रबोधन दिलेले आहेत, कोणाला काय पाहिजे कोणाला काय पाहिजे, त्यांनी त्या त्या देवतेचा उपासना करावी. आणि नंतर पुढे प्रबोधन 287 पान नंबरवरती, जीवाला विशेष सुखाचा उपभोग घ्यायचा असल्या कारणाने भगवंत त्या जीवाला विशिष्ट देवतेकडून ते वर प्राप्त करून घेण्यासाठी प्रबळ इच्छेने प्रेरित करतात. याप्रमाणे अभिष्ट वर प्राप्त करून घेण्यात जीव यशस्वी होतो, राईट.
विशिष्ट देवांप्रत्यर्थ असणाऱ्या जीवाचा विशिष्ट पूजा भाव भगवंतच नियोजित करतात. अशा प्रकारचा भाव देवता सुद्धा जीवांमध्ये निर्माण करू शकत. विचार करा म्हणजे किती भगवंत मॅग्न, म्हणजे एका देवताला वाटत असेल की या व्यक्तीने माझी पूजा करावी, पण तो भाव त्याच्यामध्ये देवता आणू शकत नाही. म्हणजे आज तुम्हाला वाटत असेल की अरे यार चार लोकांनी मुझे फॉलो करना चाहिए, मेरा सुनना चाहिए, वो भाव आप नहीं दे सकते. जब कृष्ण चाहेंगे तो भाव दिलाएंगे उनके अंदर, वेन यू आर सिन्सियर. यानी तुम्हाला वाटत असेल की ऑफिसमध्ये चार लोकांनी माझं ऐकलं पाहिजे, नाही ऐकणार. जोपर्यंत भगवंत राजी होत नाहीत, जेव्हा भगवंत राजी होतील मग त्यांच्या हृदयामध्ये ते प्रेरणा देतील, सुनो उसका सुनो, अच्छी बात बोल रहे हो. आपण प्रचार करायचा प्रयत्न करतो ना, कुछ प्रचार नाही हो रहा है, क्या करेंगे. Then check your sincerity, check your desire. कि हमको खाली फॉलोअर बनाने के लिए बनाने हैं कि सचमुच हम उनको कुछ देना चाहते हैं. एक आपल्यामध्ये जर कळकळ असेल मग भगवंत त्या व्यक्तीच्या हृदयामध्ये. सी प्रीचिंग एवढी सिंपल आहे, काही करायचं नसतं प्रीचिंग करण्याकरता. आपल्याला तुम्ही चांगल्या प्रकारे साधना करा आणि तुमची साधना तुम्ही लोकांसोबत शेअर करा, दॅट्स इट. और कुछ नाही प्रीचिंग मतलब. रावणा अंदर अगर आपल्या मध्ये जर कळकळ असेल तर भगवंत समोरच्या व्यक्तीला सांगतात, तुम्ही बुक डिस्ट्रीब्युशन मध्ये कधी अनुभव केला असेल. तुम्ही गोणी घेऊन जाता, रिटर्न गोणी घेऊन येता पूर्ण भरलेली, कुछ भी डिस्ट्रीब्युट नाही होता. क्योंकि उस दिन हम सोचते हैं मैं डिस्ट्रीब्युटर हूं बहुत बड़ा, पिछले साल मैंने रेकॉर्ड बनाया था, इस साल भी रेकॉर्ड बनाऊंगा. कुछ नहीं होगा, जाओ फंड कलेक्शन जा रहा, जन्माष्टमी आता येईल, फंड कलेक्शन जाल. तुम्ही मागच्या वर्षी तुम्ही जमा केला असेल 30,000 40,000, यावर्षी 10 रुपये पण जमा होणार नाही. जिस दुकान में जाओगे रिजेक्ट करेगा, जिस दुकान में जाओगे रिजेक्ट करेगा. क्यों? कारण अगर भगवान उसको उसके हार्ट में बैठ के सैंक्शन नहीं करेंगे तो नहीं होगा. पास भगवान ने सैंक्शन किया नहीं, वो सिंसियरली आ रहे हैं, बहुत सेवा करते हैं वो. अब दो ना उससे कुछ, भगवान तो आत्मंदा म्हणता दे दो ना दे दो, वो बुक ले लो उससे. बेचारा सुबह से बुक बांटने की कोशिश कर रहे हैं, दे दो. मी स्वतः बघितलं बुक डिस्ट्रीब्युशन मध्ये बऱ्याचदा, 4 तास बुक डिस्ट्रीब्युशन जर केलं ट्रेन मध्ये 3 तास 50 मिनिटं काहीच होत नाही. शेवटच्या 10 मिनिटांमध्ये फटफट 3-4 पुस्तकं निघून जातात. 4 तासाचा स्कोर लास्टच्या 10 मिनिटांमध्ये निघतो. ज्याला दाखवलं नाही चाहिये, याला दाखवलं नाही चाहिये, याला दाखवलं नाही चाहिये. छोटी भगवंत विचार करतात बहुत मेहनत कर रहा है यार, मग ते इन्स्पायर करतात कुणाला तरी. भगवंतांच्या इन्स्पिरेशन शिवाय कोण तुम्हाला यु नो म्हणजे कोण उभा करेल. त्याचप्रकारे प्रत्येक क्षेत्रामध्ये जीवनाच्या आपल्या भगवंत आपल्या हृदयामध्ये असतात, ते जेव्हा सँक्शन करतात तेव्हा इन्स्टंटली आपलं काम होतं, जेव्हा सँक्शन करतात तेव्हा होत नाही, राईट. सो दिस इज लाईक दॅट. येस, म्हणून जीव आणि प्रभूंची लास्ट लाईन बघा किती सुंदर आहे. परंतु जीव आणि देवता दोघेही भगवंतांच्या इच्छेवर विसंबून असतात, जीव आणि देवता स्वतंत्र नाही आहेत, राईट. सो लाईक दॅट. मग आता एवढं सांगितल्यावरती प्रभुपाद म्हणतात नेक्स्ट श्लोक नंबर 22 मध्ये, अच्छा मैं उनके अंदर श्रद्धा देता हूँ, विश्वास देता हूँ कि आप उस पर्टिकुलर देवता की पूजा करो. तो उस देवता की पूजा करने के बाद नेक्स्ट क्या होता है बघा. श्लोक नंबर 22 वाचा, मालती नायक माताजी वाचा श्लोक नंबर 22. राधन मिहते लवते च तथा कामान मयैव विहितान मितान. अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो, परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करतो. किती सुंदर आहे बघा. देवी देवतेचे उपासक आहेत त्यांना वाटतं की आम्हाला या देवाने दिले, आणि कदाचित देवी देवाला वाटेल की मी दिलंय त्याला. जसं तुम्ही जेव्हा बुक डिस्ट्रीब्युशन करता तुम्हाला वाटतं या मैंने डिस्ट्रीब्युशन किया ना, मैंने फंड कलेक्शन किया ना, मैंने प्रचार किया ना, मैंने टेम्पल खड़ा किया ना, मैंने सब कुछ किया. कुछ नहीं किया आपने, भगवान ने उसको अंदर से बोला तुम लो, उसने लिया, आप खाली लेके गए, आपका वही क्रेडिट है और कुछ नहीं है. तो त्याच प्रकारे इथे भगवान तो म्हणतात की उनको जो रिझल्ट मिळता है देवताओं से, वो रिझल्ट भी कोण देता है, मैं देता हूं. म्हणून बघा हे जे 33 करोड देवी देवतांचे जे कन्फ्युजन आपण म्हणून ठरलेलं असतं ना, इतने सारे देवता क्या है क्या नाही, अरे एकही है भाई, ज्यादा नाही एकही है. और वही भगवान अलग अलग माध्यम से आपको मदत करते हैं, यू नो ही बिकम्स
द मीन्स अँड एंड बोथ. देवतांच्या मार्फत ते तुम्हाला देतात म्हणजे देवता तुम्हाला देतात असं नाही. म्हणजे विचार करा, आता ही सिस्टम व्यवस्थित समजून घ्या की आज तुम्ही एखाद्या देवतेकडे जाता, अहोले कष्ट आहे. समजा तुम्ही सूर्यदेवाकडे गेलात किंवा तुम्ही कुठल्याही देवतेकडे गेलात, लय कष्ट आहे तुमचं हे जरा, आणि त्यांनी जर तुमचं कष्ट पूर्ण केलं, मग तुम्हाला काय समजून घ्यायला पाहिजे, काय समजून घ्यायला पाहिजे सांगा, सांगा लवकर. येथील प्रत्यक्षाने येथील पटेल पंताजी शिरपूर, काय समजून घ्यायला पाहिजे आपण? भगवान कृष्णांनी त्यांच्या थ्रू आपल्याला दिले. हा, हे तुम्हाला समजलं तर तुम्हाला शास्त्र समजले. तसं नाही तर ओ गणपती पावला, हो ले गणपती माझा गणपती. आणि मग गणपतीला काय करता गणपती उत्सव मध्ये, ओ गणपतीला खुश करायचं, लावा डीजे, बॉलिवूडची गाणी लावा. गणपती काय करतो नेक्स्ट टाइम, याला आता शिकूया आपण. मेटेरियल बेनिडिक्शन भेटतात, त्यासोबत क्लेश पण भेटतात. देवता काय तुम्हाला काय वाटलंय, बॉलिवूडचे काय ते कलाकार लोक आहेत का, त्यांना तुम्ही गाणी ऐकून दाखवता, बिग बॉसचा कार्यक्रम चालू आहे का? चैतन्य जनप एकदा एका ठिकाणी गेलेले प्रोग्राम मध्ये गणपती उत्सवामध्ये, त्यानं म्हटलं की इथं गणपती पंडाल मी आई जरा लेक्चर दिजे थोडासा हिंदू कल्चर गणपती उत्सव. तिथे मोठ्या मोठ्याने गाणी चालू होती डीजे मध्ये. तर प्रभूजी म्हटले की हे सब अब क्यों लगाते हैं गाने बिने, वो गणपती को ये सब गाने देवता है, वो उनको स्तुति गाइए शास्त्रों से वेदों से, कीर्तन कीजिए भगवान का तो प्रसन्न होंगे. ते म्हटले ऐसा नहीं है. तो ऑर्गेनाइजर म्हणतात गणेश जी भक्तवत्सल है ना, तो भक्तवत्सल है मतलब जो भक्तों को अच्छा लगता है वही उनको अच्छा लगता है. भक्तों को अगर गाना बजाना अच्छा लगता है टेलीविजन का, तो उनको भी टेलिव्हिजन का गाणं बजाना अच्छा लगता है. ही अशी भक्त वत्सल त्याची डेफिनेशन ते लोक बनवून घेतात, विचार करा. हो कळलं की नाही कळलं? सगळ्यांना आवाज येतोय का? हो येतोय. असं भक्त वत्सल म्हणून काय फायदा? आवाज येतोय पण दिसत नाही. आता हे नवीन आहे का काही? ओके, लाईक दॅट. अशा प्रकारे ही जी सिस्टम आहे देवी देवतांची जी पूजा करायची वर्शिप करायची, हे काही कन्फ्युजन नाहीये, याला कन्फ्युज करून नका घेऊ. हे काय आहे, इट्स अ सिस्टम ऑफ कॉम्पॅशन. ही भगवंताची दया आहे आपल्यावरती की जेणेकरून सर्व जीवांचा उद्धार व्हायला पाहिजे, राईट? लागेल अशा प्रकारे. मग आता म्हणून ना ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा, शिल प्रभुपादांची पुस्तकं आणि एक साईडला सगळं वैदिक शास्त्र, म्हणजे सगळे जे वेद आहेत पूर्ण प्रचंड, जो एक शाळा उपनिषद यु नो सगळे पुराण आणि सगळ्या जे ब्रँचेस आहेत वैदिक स्टडीजच्या, ह्या तुम्ही दोघांना समोर समोर ठेवा. जे पूर्ण वैदिक शास्त्रांचा यु नो भंडार आहे पूर्ण, याला तुम्ही म्हणू शकता की अनब्रिज डिक्शनरी, आणि प्रभुपादांची पुस्तकं त्याला तुम्ही म्हणू शकता पॉकेट डिक्शनरी. आता तुम्ही मला सांगा आपल्याला सर्वात उपयोगी काय ह्या क्षणाला, पॉकेट डिक्शनरी उपयोगी आहे की तुमच्या विस्तारात जी डिक्शनरी असते डिटेलमध्ये? पॉकेट डिक्शनरी का, कारण आपल्याला इन्स्टंटली मिनिंग पाहिजे, काय मिनिंग आहे फटाफट निघालो का असं. म्हणून ना लक्षात ठेवा शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे की जो वेद आहे ना शूद्रांनी पडणे चाहिए. तुम्ही वाचलं असेल ना बऱ्याचदा शूद्रांनी वेद वाचू नये. काही लोक म्हणतात शूद्र से भेदभाव करते आप, शूद्र से कोई भेदभाव नाही किया जाता है. त्यांना सांगितलेलं असं की तुम्ही वेद नका वाचू द्या, तर एक प्रॉमिनंट कारण म्हणजे हे लोक जेव्हा वेद वाचतील ना तेव्हा ते म्हणतील अरे वेद मी ये देवता का पूजा, वो देवता का पूजा, सबका पूजा, ये क्या है, मतलब सबकी पूजा करो. बेसिकली या लोकांना कळणारच नाही की किसकी पूजा करणी चाहिए और क्या सारांश आहे, राईट? म्हणून आपल्याला काय आहे, शिल प्रभुपादांची पुस्तकं जी आहेत ना ते आपल्याकरता एवढी इम्पॉर्टंट आहेत. इट्स लाईक ए ना पॉकेट डिक्शनरी, जो फटाफट चाहिए अपने को मिलेगा. बाकी वैदिक लिटरेचर के भंडार में क्या क्या ढूंढोगे आप, देवता कोण आहे, विष्णू कोण आहे, हे सब ढूंढने में बहुत टाइम जाएगा, राईट? आणि मग तुम्ही त्याला म्हणता की इतने सारे देवता है, इतने सारे वो है, ये कुछ समझ में नहीं आता हमको. समझ में नहीं आएगा कभी आपको, जब तक आप आचार्य के कमेंट्री में आकर परंपरा में उनके शास्त्र नहीं पढ़ोगे आपको समझ में नहीं आएगा कि भगवान कौन है देवता कौन है, राइट? अदरवाइज में लोगों को म्हणतात अच्छा आप कहते हैं शास्त्र आपके चार नियम है, राइट? आपले चार नियम काय आहेत की त्यातला एक आहे मांसाहार करू नये, आणि याच्यासोबत वेदांमध्ये काय लिहिलेलं आहे मांसाहार अलाउड आहे, बरोबर आहे का नाही? पण मांसाहार कुणाला अलाउड आहे, जे लोक खरंच माणसा सोडू शकत नाही आणि त्यांच्याकडे कंडिशन टाकलेली आहे की देवी देवतांची उपासना करायची
ह्या तारखेला ह्या दिवशी अमावस्येच्या दिवशी देवीला अर्पण करून मग घ्यायचं. त्या लोकांना मांसाहार अलाउड आहे, अदरवाईज बाकी लोकांना अलाउड नाही. मग तुम्ही काय म्हणता, वेदोमिली काय मांसाहार आप इसकॉन बोलते मांसाहार नाही करणे, काही कन्फ्युजन क्यों आहे? ज्याला व्यवस्थित कळलं नाहीये त्याला कन्फ्युजन होतं, पण ज्याला व्यवस्थित कळलेलं आहे त्याला कन्फ्युजन होत नाही, राईट? तर अशा प्रकारे सिस्टम आहे वेदांची. सो देन यानंतर शेवटचा याला कनेक्टिंग श्लोक आहे, श्लोक नंबर 23 जो या सेक्शनला पूरा करतो. मग आता भगवंत बघा कसे गमतदार आहेत. एवढं सांगितल्यावरती भगवंत म्हणतात ठीक आहे, देवताओं की पूजा करना, उनको विश्वास दिलाना और देवताओं से रिजल्ट देना वो सब मैं करता हूं. बट देन भगवंत म्हणतात श्लोक नंबर 23 वाचा, मालते ना एक माताजी वाचा श्लोक नंबर 23, मालते ना एक माताजी श्लोक नंबर 23 वाचा. हरे कृष्ण. हा हरे कृष्ण. उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात. देवतांचे उपासक देव लोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. आता भगवंत असे गंमतदार आहेत. एक तरह म्हणतात की देवी देवता के उपासक क्या है, अच्छा आहे हो, अच्छा आहे, देवी देवता का उपासक करो. ज्यांची भौतिक भोगाची इच्छा आहे त्यांनी देवते देवतांची पूजा करा, त्यांना फळ पण मीच देतो आणि देवतेला ते फळ देण्याकरता आत्मधून विश्वास श्रद्धा मी तेच मी देतो. पण नंतर परत म्हणतात लेकिन हे सब लोक आहे बेवकूफ एक नंबर. तुम्हाला कळले का? ते म्हणतात हे लोक काय अल्पमेधसा, अल्पमेधसा मतलब दिमाग नाहीये. म्हणजे सी भगवंत एवढे एक्सपर्ट आहेत ना, त्यांच्यासारखा कोणी एक्सपर्ट नसू शकतो प्रीचर, है ना? म्हणजे एक साईडने ते एनकरेजमेंट करतात आणि दुसऱ्या साईडने म्हणतात नाही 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 बेवकूफ आदमी आहे, इसको समझ में नहीं आता है क्या मांगना चाहिए क्या नहीं मांगना चाहिए. म्हणून तुम्ही बघाल इथे भगवंत म्हणतात हे लोक अल्पबुद्धी का आहेत, अल्पमेधसा का आहेत, कारण देवी देवतांमुळे त्यांना प्राप्त होणारी फळे कशी आहेत, मर्यादित आहेत आणि अनित्य आहेत, राईट? आणि प्रभात म्हणतात देवतांचे उपासक देव लोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त माझ्या धामाकडे येतात. म्हणजे बेसिकली जे लोक देवलोकामध्ये जातात, जेव्हा देवलोकाचा विनाश होतो प्रलयानंतर, ते लोक पुन्हा भूतजगामध्ये तसेच राहतात, त्यांची मुक्ती होत नाही. मग हे जे म्हटलेलं आहे ते कुणाकरता म्हटलेलं आहे? जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही आता उदाहरण घ्या, याला उदाहरण असं असेल की यु नो फॉर एक्झाम्पल घरामध्ये दोन मुलं आहेत, ठीक आहे, त्या दोन मुलांमध्ये समजा एक परीक्षा झाली आणि दोघांनाही 60% भेटले, 60%, मग वडील काय करतात? पहिल्या मुलाला म्हणतात शाबास बेटा 60% लेके आहे व्हेरी गुड, आणि दुसरा मुलगा असतो त्याला म्हणतात नालायक 60% लेके आहे पुरी इज्जत मिट्टी में मिला दी मेरी. समज मी येतं तुमको कुछ? माझं तुम्हाला सगळ्या उदाहरण तुम्हाला काय कळतं? याला डिकोड करा, बघूया कोण डिकोड करतो. दोन मुलं आहेत, एक मुलगा एक्सपेक्टेशन मध्ये तो हुशार असतो आणि त्याला 80-90 पण चान्सेस असतात, तो 60 पडल्यामुळे त्याला बाबा ओरडतात. हा परफेक्ट. तर हे सेम कुणासोबत होत? आपल्यासोबत होत. ये भगवान किसको कह रहे हैं अल्पमेधसा? जिनको मालूम है कि भगवान विष्णु की भक्ति करके हम भगवान के धाम में जा सकते हैं, अगर फिर भी वो देवताओं के चक्कर में पड़ जाए तो उनको बोलते हैं अल्पमेधसा है. समझ में नहीं आता है उसको, 80% स्कोर करने वाला है, 60% लेके थोड़ी वाहवाही करेंगे पिताजी, मारेंगे ना बहुत. और दूसरा जो असल तरह का उठता, अरे मेरे को 60 मिला, मैं पहले से अल्पमेधसा पहले से हूं, लेकिन मेरे को पिताजी वाहवा कर रहे हैं, वो भी अल्पमेधसा है जैसे लग रहा है मेरे को, लेकिन है नहीं वो अल्पमेधसा, वो डिवोटी है, स्मार्ट है, लेकिन बेचारा असत संग में आकर क्या सोचता है, अरे वो बाबा के पास गया था, वो झाड़ के नीचे ना वो मंत्र फूका उन्होंने, तब से ना मेरा वो हेल्थ इतना अच्छा हो गया, पिछले 25 साल से इस्कॉन में भक्ति करो लेकिन हेल्थ खराब होता रहता, लेकिन जब से वो बाबा के पास गया ना झाड़ फूक किया अच्छा लग रहा है, मतलब बाबा वो आपके कृष्ण से बड़े हो गए, राइट? हे सरळ का होतं? आणि लक्षात ठेवा आपल्याला जे क्लेश भेटतात इवन भक्ती मार्गामध्ये सुद्धा, प्रत्येक वेळी कारण हे यु नो कृष्ण नसतात, आपलं वैष्णव अपराध किंवा आपली लाईफस्टाईल, बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये असतात.
मग तुम्ही मामाकडे गेला, त्यांनी काहीतरी चेंज केलं, डाएट चेंज केलं, तुमचं लाईफस्टाईल, अरे वा काम कर गया, तो तुम अंदर भी कर सकते थे बैठ के इधर भगवान की भक्ति में, बट आप दिमाग नहीं लगाते, फिर बोलते हैं कि वो बड़ा है, इसलिए भगवान कहते हैं उसको अल्प मेधसा, राइट, जिसका कैपेसिटी है यू नो भगवान को प्राप्त करने का, वो अगर भगवान को प्राप्त नहीं करे तो उसको मूर्ख ही कहेंगे ना, आणि म्हणून ऍक्च्युअली भगवंत काय करतात, बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल इव्हन शास्त्रामध्ये, चैतन्य चरित्रामध्ये किंवा भागवत मध्ये, आपल्या भक्तांना कधीच भौतिक लाभ देत नाहीत, स्पेशली कारण भौतिक लाभ घेऊन वेडं होण्याची फार शक्यता असते. जे लोक भौतिक लाभ घेतात ते कधी पण वेडे होऊ शकतात. आय मीन टू से अननेसेसरी एक्स्ट्रा लाभ जर आपण घेतला भगवंताकडनं, अनावश्यक ऑपुलन्स मागितला, तर आपण कधी पण वेडे होऊ शकतो या भौतिक जगामध्ये, आणि भगवंताची इच्छा नसते की आपण वेडे व्हावं, म्हणून भगवंत आपल्याला सांभाळून ठेवतात, देत नाहीत जे आपल्याला हवं ते बिलकुल देत नाहीत, निश्चितच देत नाहीत, जे तुम्हाला गरजेचं आहे ते मात्र पुरवतात. म्हणून गीतेमध्ये भगवंत म्हणतात योगक्षेमम वाहम्यम, की जो तुम्हारे पास कमी आहे मैं पूरा करूंगा, जो है उसको मैं साथ में रखूंगा, लेकिन कौन सी चीज जो भक्ति के लिए अनुकूल है उस चीज को. तुम बोलोगे मेरे पास चार गाड़ी है और चार गाड़ी दे दो, काय के लिए चाहिए चार गाड़ी, नहीं देंगे भगवान, राइट. सो अशा प्रकारे यु नो ही सुंदर व्याख्या दिलेली आहे प्रभुपाद, इथे म्हणतात आपण एक दोन मिनिटं त्याला पूर्ण करू, हा श्लोक पूर्ण झाला की मग सेक्शन पूर्ण होऊन जाईल. भगवंत म्हणतात भगवद्गीतेवरील काही भाष्यकार म्हणतात की देवतांची उपासना करणाऱ्या मनुष्याला भगवत प्राप्ती होऊ शकते. तुम्ही म्हणता ना असं, कोणाकडून पूजा करा, बाप्पाची करा किंवा याची करा, सगळेजण जातील कुठे, वैकुंठाला, असं होतं का? एक काम करा, तिकीट काढा उद्या शिरपूरचं आणि सगळ्यांनी म्हणा की आम्ही पोहोचणार जळगावला, असं होतं का? ज्याचं तिकीट काढलं तिकडेच पोहोचणार ना, शिरपूर काढलं तर शिरपूरला पोहोचणार, मुंबईचं काढलं तर मुंबईला पोहोचणार, थोडी मुंबईचं तिकीट काढलं तर तुम्ही आता पत्र पाठवलं सगळ्यांचे, लेटर आलेत माझ्याकडे, तुम्ही म्हटलं की ऍड्रेस आम्ही टाकला होता मुंबईचा, पण शिरपूरला कसं काय गेलं, अहो तुम्ही शिरपूरचा ऍड्रेस टाकला असेल जरा चेक करा व्यवस्थित, मुंबईचा नसेल टाकला, जे तुम्ही ऍड्रेस टाकणार तिथे पोहोचणार ते, राईट. सो लाईक दॅट हे तथ्य तिथे दिलेलं आहे, ते तुम्ही यु नो वाचून काढा. नंतर पुढे प्रॉपर नेक्स्ट पॅरेग्राफ म्हणतात या ठिकाणी असा मुद्दा सुद्धा उपस्थित केला जाऊ शकतो की जर देवता या भगवंतांच्या शरीराचे विविध भाग आहेत तर देवतांची उपासना केल्याने भगवंतांची प्राप्ती झाली पाहिजे, परंतु देवोपासक हे अल्पबुद्धी आहेत कारण शरीराच्या कोणत्या भागाला अन्न पुरवठा केला पाहिजे हे त्यांना माहीत नसते. बरोबर आहे का नाही? प्रभुपाद लिहितात त्याच्यापैकी काही लोक इतके मूर्ख असतात की ते म्हणतात शरीराला अनेक भाग असतात आणि त्यांना अन्न पुरवठा करण्यासाठी अनेक मार्ग असतात, पण हे उत्तर समर्पक नाही. कान आणि डोळ्यांनी डोळ्याद्वारे कोणी शरीराला अन्न पुरवठा करू शकतो का? तुम्हाला भूक लागली असेल डोळा थोडं टाकतो तुम्ही. काही लोक असे म्हणते, गौरकृष्ण महाराज उदाहरण देतात की डॉक्टरने काय आहे की बादामाला दूध पिने से आग की रोशनी बढती आहे, मग तो जो असतो पेशंट तो इतका वेडा असतो तो विचार करतो इसका मतलब अगर आंख में डायरेक्ट डालूंगा बादामाला दूध तो रोशनी बढ़ जाएगा, अरे अंधा हो जाएगा तू, गरम दूध डालेगा आंख में रोशनी बढ़ेगी. सी ह्याला म्हणतात मूर्खाची कॅटेगरी. तर असं आपण कधीही शास्त्राला समजू नये. मी तर प्रभुपाद सांगतात ते काही लोक असं समजतात, राईट. या देवता म्हणजे भगवंताच्या शरीर भगवंताच्या विराट शरीराच्या निरनिळे अवयव आहेत आणि अज्ञानामुळे त्यांना वाटतं की प्रत्येक देवता म्हणजे निराच ईश्वर आहे आणि ते परमेश्वराचा प्रतिस्पर्धी आहे, राईट. सो लाईक दॅट म्हणून कलियुगामध्ये सगळे कोण आहेत अल्पमेधसा. आणि बरेच लोक रिलिजनला एंटरटेनमेंट म्हणून घेतात. आता गणपती आले काय एंटरटेनमेंट, 7 दिन का छुट्टी, बाप्पा को गाणे सुनाव, खुद भी गाणे गाव, यु नो इकडे तिकडे, म्हणजे नाही असं ना काही लोक करतात, पण बरेच लोक हे खाना पिना गाना बजाना इसी में निकल जाता है उनका दिन. दिवाळी येते, दिवाळीमध्ये काय करतात लोक, फटाके फोडणे, पिकनिक करणे, बस. आध्यात्मिक काही आहे का त्याच्यामध्ये तुम्ही मला सांगा? दिवाळी म्हणजे भगवान रामचंद्रांचं आगमन अयोध्येमध्ये, कुठल्या रामकथा होतात तुम्ही मला सांगा दिवाळीमध्ये? ऍटलीस्ट मी तरी माझ्या बालपणामध्ये कधी ऐकलं नाही. हा जुगार मात्र खेळतात लोक भरभरून, जुगार खेळणे, टीव्ही बघणे, इकडे तिकडे जाणे, यु नो, आणि नुसतं खायला प्यायला पाहिजे. मग अशा प्रकारे आपली कशी उन्नती होणार, अधोगतीच होणार, राईट. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सर्वात मला वाटतं जर ते दुःखी असतील सगळे देवता, एक तर घरी बोलवतात बसवतात आणि लगाव गाणे अभी,
एवढ्या जोराजोरामध्ये गाणी लावा, देवता पण कान बंद करत असेल, अरे बाबा हमको जाने दे जल्दी जल्दी, आणि हे सब गाणे सुनाकर हमारा दिमाग खराब हो गया आहे. ते सात्विक ह्याच्यामध्ये असतात, देवता सत्वगुणामध्ये आहेत ते सगळे, भगवंतांची आराधना करतात ते लोक, है ना. अशा प्रकारे काहीही स्पिरिच्युअल ॲडव्हान्समेंट होतच नाही या लोकांची. जन्मजन्मांतर असेच राहतात, भौतिक भोगामध्ये आणखीन गुंतून आणखीन गुंतून आणखीन गुंतून. तर अशा प्रकारे मनुष्य जीवन हे आपल्याला भेटलेली फार मोठी संधी आहे. या संधीमध्ये जसा तुम्ही एखादा प्रीमियर इन्स्टिट्यूट मध्ये ऍडमिशन घेतला असेल, आय आय टी मध्ये ऍडमिशन घेतला असेल, इन्स्टिट्यूशन मध्ये ऍडमिशन घेतल्यावरती निश्चित तुम्ही विचार केलात, अच्छा आज खाने को क्या मिलेगा, हॉटेल में जाकर देखता हूँ, अरे यार नेक्स्ट मील क्या है, अच्छा क्या फैन्सी आइटम, कौन सा हॉटेल है, कौन सा कहाँ जा बढ़िया मिलेगा, हेच तुम्ही करण्या करता गेले का हॉटेलला, सॉरी कॉलेजला, अरे जो मिलेगा खा लो, फटाफट पढाई करो, जपा करो, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आपला उद्देश क्लिअर पाहिजे, आपण कशा करता आलोय आणि आपल्याला काय प्राप्त करायचं. तर ही अशी सुंदर भगवंताचं स्वतःचं निरूपण आहे इथे श्लोक नंबर 20-21-22-23 या 4 श्लोकांमध्ये देवतांच्या पूजेची सिस्टम काय आहे आणि त्या सिस्टमला सायंटिफिक बेसिस काय आहे. तर मीच स्वतः देतो देवतांना आणि जे देवताचे पूजक आहेत त्यांच्या हृदयामध्ये सुद्धा मीच त्यांना श्रद्धा देतो देवतांवरती आणि मीच त्यांना सगळं पुरवत असतो. ज्याला कळत नाही तो म्हणतो इतने सारे देवता है, पॉलिथिझम, जिसको पता चलता है परफेक्टली क्लियर रहता है भगवान कृष्ण क्या है, वही सबके मालिक है और वो सारे देवताओं को प्रणाम करता है, हेल्प पड़ेगी तो उनसे मांगता भी है लेकिन भगवान विष्णु की पूजा के लिए, है ना. आणि जे लोक अशा मार्गावर चालत नाही त्याला म्हणतात भगवंत अल्पमेधसा. आपण अल्पमेधसा होऊ नये, सुमेधसा व्हायला पाहिजे आपण, दृढ बुद्धी व्हायला. तर आपण बघू नंतर पुढे, नंतर नेक्स्ट कॅटेगरीचे लोकांचं वर्णन पुढे येईल श्लोक नंबर 24 पासून. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. श्रीमद भगवद्गीता की जय. वांचा कल्पतरुहश्च कृपा सिंधुभ्यश्च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. जय. आपण शुक्रवारी भेटू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बोला गोविंद प्रभू. प्रभूजी तुम्ही सांगितलं की प्रभुपादांचे पुस्तक वाचायचे, पण मग आता भरपूर पुस्तक आहेत, आता आमचं वाचनाचं वेग तर फार मंद आहे, तर कसं काय? अहो भरपूर कुठे आहेत, दोनच तर आहेत, तीनच तर आहेत, एक भगवद्गीता, एक श्रीमंत भागवत आणि चैत्र चरित्रामृत. किती आहेत अजून? हे सगळं आहे घरी, पण काय वाचनाला होत नाही. लक्षात ठेवा प्रभुपादांचे पुस्तक एक असे आहेत, दे आर लाईक गुलाबजामुन, किधर से भी खाओ स्वीट नेक्टर ही मिलेगा आपको. प्रभुपादांनी एकदा एकदा महाराज ऍक्च्युअली म्हणायचे, तर कैसे एक ड्युटीने पूछा की मैं इतना सारा किताब है कैसे पढ़ू कहां से पढ़ू. भगवंत का प्रभुपाद का म्हटले, सॉरी अपने महाराज का म्हटले, एक काम करो, सॉरी महाराज नाही कोणीतरी सिनियर काउन्सिलर होते, ते म्हटले की आप रोज कोई भी बुक, आता तुमच्याकडे भागवतम सेट असेल राईट, ते म्हटले की तुमच्या भागवतम सेट मधून रात्री झोपण्यापूर्वी कुठलंही एक पुस्तक काढा आणि कुठलंही वाचायला चालू करा, बघा तुम्ही ट्राय करून गंमत बघा काय होते. ज्या व्यक्तीला सांगितलं होतं ना त्यांनी, त्या व्यक्तीने नंतर सांगितलं की इस तरह से मैं पढ़ पढ़ के, मतलब एकदा त्याने हातात घेतलं इतना इंटरेस्ट आहे उसको पढ़ने में, त्यानंतर तो म्हणतो अभी मैं कोणते 7वे-8वे कॅन्टो में हूं और मैं कंटिन्यूअसली पढ़ते आ रहा हूं टाइम से. और प्रभुपादांचे पुस्तक मॅजिकल आहेत, तुम्ही उचला आणि तत्पर्य वाचा, तुम्हाला वाटलं की वाचत राहा वाचत राहा वाचत राहा, यु नो, तुम्ही ट्राय करा हे एक्सपेरिमेंट करून बघा तुम्ही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण भेटू शुक्रवारी. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. धन्यवाद प्रणाम.